नमस्कार मंडळी, आता तो चतुर्थीचा सण आणि आपलं लाडको बाप्पा येतात, तर त्याच्यासाठी आधीच काहीतरी ठरवून ठेव वया. आणि त्या काय करतलं हे प्रश्न असता, कारण 11 दिवस बाप्पा काहीतरी नवनवीन घालू वया. तर त्याच्यात मी बंगाली मिठाई केलं आणि ही माझ्या कोकणी रेसिपीत मी उतरलंय आणि माझ्या कोकणी रेसिपीची चव दिलं ही. आणि ही चाप्यावरची फुलं मी फुलवलंय म्हणजे तेलात फुलवलं. ही बघा कशी सुंदर दिसतं. आणि बाप्पा आपल्या काहीतरी नवनवीन घातला तर आपलं बाप्पा जाताना आपल्याकडून आशीर्वाद देता. तर ही कशी बनवतात ती चला तर बघूया. तर मी बनवतलं या चाप्याची फुला पिवळी धम्म. ती पण माळूची नाही हा, खाऊची ना. तर म्हणशात माळूची बनयता, खाऊची बनयतलंय मी. आणि ती कशी बनवतात ती मी तुमका दाखवते. आणि त्याच्याच बरोबर मी बंगाली खाजा बनवतलंय. जत्रेत येता बघा, पिवळा धम्म गोल गोल असतात पिशवेत, त्या बंगाली खाजा. तर असे 2 पदार्थ मी आज एका रेसिपीत बनवतलंय. चला तर बघूया. तर त्यासाठी मी अर्धा किलो मैदो घेतलं. तर बघा, 1 वाटी त्याच्यात मी काढलं ह्याच्या चाळूच्यासाठी. अर्धा किलो मैदो, अर्धा किलो पाकासाठी साखर, माका पाक लागतलो. आणि त्याच्यानंतर गोड पदार्थ असता म्हणून त्याच्यात मीठ, म्हणजे पिठात मीठ घालतलंय मी. आणि या साठा बनवण्यासाठी म्हणजे बंगाली खाजा असताना त्याला साठा बनवायचा लागतं. त्यासाठी मी या तूप घेतलं, तांदळाचा पीठ घेतलंय, म्हणजे याचं मी साठो बनवतलंय. आणि त्याच्यानंतर चाफी बनवण्यासाठी, म्हणजे चाफी कशी पिवळी असतात ना, पिवळी आणि त्याच्या देठाकडे हिरव्या असता. तर ह्यो हिरवो कलर घेतलाय मी थोडंसं, आणि ह्यो पिवळो कलर असा. आणि पिठात मोहन घालू काय खुसखुशीतपणासाठी, त्यासाठी असा तूप. तर आता पहिला मी पीठ चाळून घेतोय आणि पीठ मळताना कसा मळतात ता तुमका दाखवतोय. चला तर मी आता पिठात घालून मोहन गरम करून घेतोय. म्हणजे ह्या साजूक तूप असा आता चुलीवर ठेवतोय. मोहन घातला का पिठा खुसखुशीतपणा येता. तर या पिठात आता मी मीठ टाकून घेतोय. गोड पदार्थात मीठ असता, म्हणजे थोडासा मी पिठात मीठ टाकलंय. आणि ह्याच्यात आता मी कडकडीत मोहन टाकतलंय. त्या पिठात आता मिक्स करून घेऊया. असा मोहन टाकला कडकडी का खुसखुशीतपणा येता. तर या कडकडीत तूप टाकून आता थोडा थंड झाला तर या पीठ मी आता मिक्स करून घेते. म्हणजे हा मोहन हा ना तसा सगळ्या पिठात चोळून घेते. हे बघा, तर ह्याची ना आता मूठ बनावय. हे बघ, पिठाची अशी मूठ बनावय. तर ही मूठ आता अशी बनता. तर ह्याच्यापासून मी बनवतले बंगाली खाजा आणि चाप्याची फुला. ती कशी बनवतात ती तुमका मी दाखवते. तर या पीठ आता मी थोडा थोडा पाणी घालून मळून घेते. गणपती येता आणि गणपतीसाठी आता 11 दिवस गणपती आमच्याकडे असतात. आणि त्या गणपती म्हणजे प्रत्येक दिवसात काहीतरी नवनवीन पदार्थ होयो असता गोडधोडाचो. त्यासाठी म्हणजे काय करतलो ह्यो प्रश्न असता. आता असा एक एक सुचता. आणि या करू काही साधा सोपे असता म्हणा. मी त्या करतोय आणि आता माझा युट्यूब असा, त्यामुळे मी तुमका दाखवतोय. तर माझा पीठ मळून झाला. आपण करंजे करतो तळणीचे आणि त्याका पीठ मळतो तसाच सेम पीठ मळू घ्या. बघा, असं इतक्या सैल मी पीठ मळलंय. त्या मी आता ना अर्धा तास बाजूक ठेवतलंय झाकून आणि पाक करून घेतलंय. तर मी आता करतोय साखरेचो पाक. कारण दोनही चाप्याच्या फुलांका आणि म्हणजे बंगाली खाजा माका ह्यो पाक. तर मी पातेली ठेवतो आणि ह्याच्यात साखर घालते. साखर मी अर्धा किलो घेतलंय कारण पाक माका जास्त होया.
तर ही सगळी साखर मी याच्यात घालते आणि त्याच्यात साखरपुड्यात इतक्या पाणी घालते. तर ह्या पाकाक आता उकळी येईल. या ह्यो पाक ना एक तारी जाता कामा नये. आम्ही गुलाबजाम करताना पाक करतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं जाड जाऊ हो, म्हणजे ह्यो पाक ना हाताक चिकटाक होयो. हे बघा चिकटाक होयो, त्याची तार सुट्टा कामा नये. आणि 1 मिनिट ठेवते आणि उतरतय. तर ह्यो पाक आता तयार झालो. मी आता उतरून घेते. आता ह्यो पाक असा ना तो म्हाका कलर टाकूचो हा त्याच्यात, कारण चाफ्याची फुलां पिवळी जावं होई आणि मी ज्या बंगाली खाज्या करतलोय त्या पण पिवळा जावं होया. आणि चाफ्याचो देठ असतलो ना तो देठ हिरवो होयो. तर हिरवो कलर मी टाकलो आणि त्याच्यात 2 चमचे मी पाक काढून घेते. जास्त नको हा म्हाका, अगदी देठांका थोडो लागतलो पाक. हिरवो कलर मस्त अगदी चाफ्याची फुला दिसतात. तर मी बंगाली खाजा बनवतलंय ना त्याच्या पाती, म्हणजे जे आम्ही लाटतो ना ती पाती, त्याका म्हणतो पाती, म्हणजे करंजांची पाती लाटतो तशी. तर त्याका लागताला साठा लाव, म्हणजे एकावर एक पाता असताना आता ठेवू काय, म्हणजे चपाती त्याका प्रत्येक चपातीक साठा लाव काय. साठा मी तयार करतोय त्यासाठी तूप घेतलं आणि या तांदळाचा पीठ घेतलंय. तर ह्या मी आता मिक्स करतोय आणि याचा साठा तयार करतोय. तांदळाच्या पिठांना कुरकुरीतपणा येता आणि तुपान खुसखुशीतपणा येता. ह्या बघा, ह्या असा साठा मी तयार करून घेतलंय. चला तर आता पीठ मळून ठेवलेला पीठ बघूया. बघा मस्तपैकी या पीठ झाला. कसा पीठ जाऊया. आता मी या पीठ काय करतोय, माका जितकी चाप्याची फुला करूची असो तितक्या पीठ मी घेतलंय आणि बाकीचा मी बंगाली खाज्या करतलोय त्याच्यासाठी ठेवून देतलंय. ह्या पीठ मळून मी लहान लहान गोळे करून घेते. गोळे म्हणजे किती करू हे, आम्ही करंजाक जी पाती लाटतो ना त्याच्यापेक्षा लहान, म्हणजे चाप्याची फुला तिची किती जाऊ होई ती बघा तसे गोळे करून घेतले. ते दाखवते मी तुमका. चला तर करूया पाती तयार. पाती म्हणजे लहान लहान गोळे घेऊ गये, मोठे घेता कामा नये. करंजे करतो ते करंजाचे जी पाती करतो ना त्याच्यापेक्षा लहान गोळे घेऊ गये. हे बघा असे असे मी आधी गोळे करून घेते 2. आधी आता मळून घेतोय, पीठ लावून घेते आणि गोळ मी लाटून घेते. याचा पातळ असा पाता तयार करू या. मी आता पाता लाटून घेतलंय. त्या पाता इतक्या पातळ मी असा लाटून घेतलंय. तर ह्या पाता असा ठेवून आपण काय करू गया, सुरी घेऊ गई नाही तर असा चिरणा घेऊ गया आणि याचे पातळ पातळ असे सुट्टे सुट्टे पट्टे तयार करून असे कापू गये. पुढे टोकापर्यंत असा जाऊ गया, पूर्ण कापता कामा नये. सुटे होऊ गये ते असे लहान लहान पट्टे. हे बघा हे कसे दिसतात, असे सुटे.
चिरण्याक ताची काडटा. हे बघा, हे पाकळे जे असत ना, पाकळे हो गय ते सुटे जाऊ गय. तर ह्या मी आता असा ठेवलंय. 2 वाटेक असा धरू गया. ही घडी या पहिली ही ह्याच्यावर सोडायची आणि अशी हिची टोका धरून हिची गुठळी करत जाऊ गया. ही ना तळली का आपणच म्हणजे मधलो जो हे पाकळे असतो ते आपणच सुटे जातात. ह्याच्या मध्ये दाब देता कामा नये अजिबात. हे पाकळे जे असत ना मधले ते सगळे सुटे राहावे. आणि ह्यासाठी पीळ देऊ गयो थोडंसं आणि ह्यासाठी पीळ देऊ गयो. ती ना तळली का मस्त दिसतं ते बघा. अशी अशी मी सगळी करून घेते. तर ह्या अजून करून दाखवते तुमका. हे झाला चाफ्याचा फूल. असे मी 2 करून घेतलं. आता मी सगळी करून घेते आणि तळताना तुमका दाखवते. तर आता ह्यो असा पाक मगाशी मी करून घेतलंय आणि ह्यो पाक मी परत गरम केलाय. म्हणजे एकदम थंड पाक असता कामा नये. तरी असो पाक असा त्याच्यात मी आता पिवळो कलर टाकतले. चापी असो ती पिवळी दिसावय. आधी कलर थोडो टाकू गयो आणि कसं जाता तो बघू गयो. हे बघा, ह्यो पिवळो कलर झालो. तर मी चाफ्याची फुला करून घेतली. आता ती तेलात मी तळून घेते. ही बघा, ही अशी तेलात सोडू गई आणि तळून घेऊ गई. एकदम लाल करता कामा नये, कमी अशी तळू गई. अशी इतकी तळून घेऊ गई. ही बघा, मस्त पैकी पाकळे बघा कसे उघडले ते. आणि ही आता जो मी पाक केलं तर त्या पाकात टाकून घेऊ गई. अशी 2 मिनिटं अशीच बुडवून ठेवू गई पिवळी जाईपर्यंत. तो पाक आहे ना तो त्याच्यात जारा वेळे मुराक देऊ गयो आणि नंतर ती काढू गई. तर बरी ही पाकात आता मुरली. ही बघा 2 मिनिटं झाली. मी आता ही पाक असो निथळून काढून घेऊ गई. मस्त दिसतात पिवळी गार आणि खाऊक तरी इतकी खुसखुशीत सुंदर लागतात ना. कोणा काही दिली ना तर ते आवडतात आणि आवडीन खातात. आपण म्हणजे रोज काहीतरी म्हणजे रोज करतो काहीतरी त्याच्यात ह्या वेगळा म्हणजे चाफ्याचा फूल.
आणि गणपतीच्या समोर किंवा स्वामींका गुरुवारचो नैवेद्य काहीतरी लागता. पिवळी फुलं स्वामींका आवडतं, तर ही त्याच्यात चाफ्याची फुला करून जर नैवेद्य ठेवलं तर स्वामींचो सुद्धा बरो आशीर्वाद गावता. आणि आपल्या गणपतीक सुद्धा काहीतरी बरा बरा करून घातला तर गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी रावता. तरी उरलेली असत ते मी सगळी आता पाकात टाकून घेते. तर अजून ह्याच्या देठांका हिरवो कलर लावचो असा, म्हणजे त्या खराखुरा चाप्याचा फूल वाटतला. चला तर करूया बंगाली खाजा. त्याच्यासाठी मी हा पीठ बाजूक करून ठेवलेलं आहे. तर ह्याच्या आता चपातीसारखे गोळे करूया. तर मी आता समान ह्याचे 8 गोळे करून घेतले, म्हणजे 4-4 पाती एका थरावर येतली. तर मी आता ह्याचे चपाती लाटून घेते. तर हे बघा मी इतक्या जाडीचे मी चपाती लाटून घेतले, म्हणजे पाती जास्त पातळ ना जास्त जाड ना. तर ह्याच्याप्रमाणे मी सगळे आता लाटून घेते. तर माझे 8 ही पाती लाटून झाली, म्हणजे 8 चपाती. तर आता मी हे लाटून घेतलं, त्याच्यावर आता पहिला आता मी साठा लावून घेते. आता मी आता या साठा लावून घेते. साठा लावताना जास्त जाड लावता कामा नये आणि एकदम खूप पातळ असं लावता कामा नये. पुरा असा पुऱ्या पात्या ह्या साठा लागावया. हे बघा, तर त्याचे पदर सुटतले. पूर्ण पात्यात मी ह्या साठा लावून घेतले. आता ह्याच्यावर टाकते मी दुसरा पाता. आता तसाच साठा एका पण लावून घेऊया. तर मी आता याच्यावर तिसरी पोळी टाकते. तर ह्याका आता साठा लावून घेऊया. या बंगाली खाजा ना 2 तऱ्हेत केला जाता, म्हणजे या तळून असा पाक करून त्या पाकात टाकतो, आणि दुसरी पद्धत असा ती पिठी साखर करून गरम गरम तळून त्याच्यावर एका चाळणीत, म्हणजे चायच्या गाळणीत गरम गरम काढायची आणि त्याच्यावर पिठी साखर म्हणजे चाळणीन पेरायची. तसे पण केले जातात. तर हे 3 लेअर झाले. मी आता टाकतोय ती चौथी. हे बघा, हे 4 थर मी एका साठा लावून घेतले, म्हणजे एकावर एक ठेवून. आता त्याची मी रोल बनवते. रोल बनवताना या साईडी घट्ट त्याचो रोल बनवूया, म्हणजे त्याच्यात हवा राहता कामा नये.
हे आता हे असं रोल बनलो. असं आता दाबून घेऊ म्हणजे तो घट्ट जातो. मध्ये पोकळ होतं असं राहता कामा नये. तरी असं आता एक रोल बनलो तसं मी त्या दुसऱ्या 4 चपात्यांचा एक रोल बनवून घेतोय. चला तर रोल बनवून झाले. 2 रोल म्हणजे 8 चपात्यांचे 2 रोल मी बनवले. आता हे कापून घेऊया. हे बघा कसे मस्त पदर म्हणजे हे तळले ना काहीचे लेअर सुटतले. त्याचे आता गोळे आम्ही कापून घेऊया. तर हे बघा हे असे हे गोळे आहेत ना ते फक्त नुसते असे जरासे असे दबतो आहे. हे बघा असे तर हे बघा माझे हे इतके तयार झाले. हे बघा मस्तपैकी एका असे पदर सुटले. हे बघा तर मी आता हे लाटून घेत आहे. थोडे हलक्या हाताने असे लाटू आहे. जास्त लाटता कामा नाही. हे बघा असे तर मी सगळे आता असे लाटून घेत आहे. अगदी हलकी लाटणी फिरव जोरात नाही. तर या बंगाली खाजा मी लाटून घेतलंय आणि आता मी तळून घेतलंय. अरे हे बघा मस्तपैकी असे सुंदर असं झाला. तर आता या तळून घेऊया. आधी मी एक एकच सोडतोय. आता हे सगळे असे भाजून घेऊया. आम्ही जेव्हा जत्रेत जातो गावचे जत्रा असतात. आता थोड्या दिवसांनी दिवाळी झाली का जत्रा चालू जातले. या बंगाली खाजा ज्या त्या जत्रेत आमका दिसता आणि त्या मस्तपैकी असा पिवळा धम्मक लावलेला असता त्यांच्या दुकानाने आणि त्या घे सारख्या वाटतात. आणि बरीचशी जण या आवडीन बंगाली खाजा घेतात आणि बाहेर बाहेर राहणारी जी लोक असतात ना मुंबई तर ती आवडीन घेऊन जातात या बंगाली खाजा. इतक्या सुंदर लागतात. पण आपण ज्या घरात करतो ना आणि त्याच्यात आणि या चुलीवर करतो म्हणजे एकदम त्याच्यापेक्षा अप्रतिम लागतात. म्हणून आपण घरात सुद्धा करूक शिकावया. याचा आतपर्यंत बरा भाजा होया ना तर आत कच्च राहताला. तर हे बघा बंगाली खाजा मस्तपैकी असा मी तळून घेतलं आणि हे थोडे हे बघा पाकात घालून घेतले. तर हे आता मी पाकात घालून घेतोय म्हणजे त्यांना मस्तपैकी पिवळोगार कलर येता. आणि ह्याच्यावर गरम गरम काढले ना का त्याच्यावर साखर जरी भुरभुर राहिली ना तरी चालता. म्हणजे सुकी साखर ना ह्याच्यावर भुरभुर राहिली तरी मस्तपैकी हे लागतं. तर मंडळी मी जत्रेत गावता बघा. आमच्याकडे जत्रा असतात कोकणात तेव्हा ही बंगाली मिठाई गावता म्हणजे बंगाली खाजा ते मी बनवलंय. आणि चाप्याची फुलं मी
बनवलं. तर ही माझी रेसिपी कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण बाप्पाई लोक असा काहीतरी एक तरी बनवा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.